नमस्कार. महाशिवरात्र जवळ आली आहे, तर आज आपण महाशिवरात्रीसाठी खास फक्त 8 ते 8 टिपके देऊन अगदी सोप्या पद्धतीने शिवलिंगाची रांगोळी आणि त्या शिवलिंगासमोर दिवा लावणाऱ्या स्त्रीची रांगोळी काढणार आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही काढून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर रांगोळी पूर्ण पहा आणि तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. म्हणजे आणखीन नवीन वेगवेगळ्या रांगोळ्या काढण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. तर रांगोळी पूर्ण पहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर का रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल
तर सबस्क्राईब देखील करा आणि त्याबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन रांगोळ्या आल्या की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.